मित्रांनो, श्रद्धाच किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे गार्लिक बटर नान. तर चला आपण बघूयात काय काय साहित्य लागतं ते. हा मी घेतला आहे 2 वाटी मैदा. हे 2 टेबलस्पून बटर, मेल्टेड बटर आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही ऑइलही यूज करू शकता. हे साधारण मोठे 3 चमचे मी दही घेतलं आहे. अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर, चवीपुरतं मीठ आणि मळण्यासाठी पीठ. तर चला आपण पीठ मळायला सुरुवात करूया. यात मी घालते मीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, बटर, हे सर्व मी छान एकजीव करून घेते. हे पीठ आपण जास्त घट्ट पण करणार नाहीये आणि जास्त पातळी करणार नाहीये. सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. आता मी यात लागेल तसं पाणी घालणार आहे. पाणी जरा लागेल तसंच घालायचं, एकदम घातलं तर ते पातळ होण्याची शक्यता आहे. सो लागेल तसं मी पाणी घालून हे छान मळून घेते. तुम्ही बघू शकता माझं छान पीठ मळून झालं आहे. आता मी याला साधारण 1 चमचा तेल लावून एकदा गोळा मळून घेते व्यवस्थित आणि अर्ध्या तासासाठी हे झाकून ठेवणार आहे. अर्धा तास झाला आहे आपलं पिठाला मळून. तर चला आपण नान बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी हे मेल्टेड बटर घेतलेलं आहे. यामध्ये एकदम बारीक चिरून मी लसूण टाकला आहे आणि कोथिंबीरही टाकलेली आहे. त्याचबरोबर मी हे लसूण सेपरेट असं घेतलं आहे. हेही बारीक चिरून घेतलं आहे. आपण हे पाणी जेव्हा नानला लावण्यासाठी लागणार आहे. तर चला आपण नान बनवायला सुरुवात करूया. माझं नान लाटून झालं आहे. मी त्याच्यावर आता गार्लिक स्प्रेड करते आणि परत एकदा रोल करून घेते. मी तिकडे तवाही तापायला ठेवलाय आणि आपण यासाठी कुठलाही नॉनस्टिक तवा यूज करणार नाही आहोत. लोखंडी तवा किंवा अल्युमिनियमचा तवा तुम्ही यूज करायचा. आता मी हा उलटा करते आणि याला एक बॅक साइडने पाणी लावून घेते. आता मी ह्याला पाणी लावलंय. आपण लगेच तवा उलटा करणार आहोत. मिश्रण केलं होतं. चला तर आपलं गार्लिक बटर नान रेडी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू. तुम्हाला मी आता दाखवते की आपलं नान किती अगदी बाहेरच्या सारखं झालेलं आहे. व्यवस्थित त्याला जाळी पडलेली आहे.